आराम से मिट्टी निकालो। किती हिंगा किती आल्या किती 21 जाता हिंगा किती आल्या किती मेळना एक करून मनीस दिसता मेलो ना किती आल्या करून मेळना रावगला असता दया रानी को यहीं पे उठाते थे। No, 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 no. दया हिंगा किती आल्या किती मिस जाता दया किती आल्या तो विसरवला सो सारखं चेक कर दया No, no, तो गडबड आहे दया दया मी आठ टेशूरलो दया ओढ अरे आठ टेशूर मी गेलो अरे अरे दया मी आठ टेशूरलो अरे रे बाबा उठा ले अरे मेरे को नहीं रे इन दोनों को उठा क्या बोला तूने ये लोग कहां से आते हैं ते हमारे खूबसूरत शहरों को की खूबसूरती पे पट्टा